कल्पना करा, समुद्राच्या मध्यभागी उभा असलेला एक किल्ला आणि त्याच्याकडे शेकडो मराठा जहाजं वेगानं धावत आहेत. तोफांचा प्रचंड आवाज, धुरानं भरलेलं आकाश. पण काही मिनिटातच संपूर्ण समुद्र रक्तानं लाल होतो आणि स्वराज्याची आणखी एक मोहीम अपयशी ठरते. पण प्रश्न आहे, असा कोणता किल्ला होता ज्याला छत्रपती शिवाजी महाराज आणि नंतर संभाजी महाराजही जिंकू शकले नाहीत? तो किल्ला होता मुरुड जंजिरा. कल्पना करा, काळं आकाश, प्रचंड वादळ आणि अरबी समुद्राच्या मध्यभागी उभा असलेला एक किल्ला. लाटा त्याच्या भिंतींवर धरकत होत्या, पण किल्ला हलतही नव्हता. दूरवरून भगवे झेंडे दिसू लागले. शेकडो मराठा जहाजं लाटांना चिरत जंजिराच्या दिशेनं धावत होती. आज लक्ष एकच होतं, मुरुड जंजिरा. जहाजांवर तोफा सज्ज होत्या. सैनिक तलवारी घट्ट पकडून उभे होते. प्रत्येकाच्या नजरेत एकच प्रश्न होता, आज इतिहास बदलणार का? किल्ल्याच्या तटावर सिद्धी सैनिक शांत उभे होते. त्यांच्या सरदारानं समुद्राकडे पाहिलं, हात वर केला आणि पुढच्याच क्षणी पहिली तोफ धडाडली. समुद्राचं पाणी आकाशात उडालं. मराठा जहाजं थरथरली, पण थांबली नाहीत. मराठा आरमारानेही प्रत्युत्तर दिलं. एकामागून एक तोफा धडाडू लागल्या. कारा धूर, जळणाऱ्या लाकडाचा वास आणि आकाशभर उडणारे तोफगोळे. एका गोळ्यानं मराठा जहाजाचं मास्तूल फोडलं. भगवा झेंडा धुरात हरवला. पण बाजूचं जहाज पुढे आलं. जणू म्हणत होतं, माघार नाही. जंजिराच्या भिंतींवर तोफगोळे आदळत होते, पण दगडी तटबंदी अजूनही ताठ उभी होती. मराठा सरदारांच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच चिंता दिसू लागली आणि तेवढ्यात समुद्राचं रूप बदललं. भरती वाढली, लाटा उंच झाल्या. जहाजांचा नेम चुकू लागला. एक प्रचंड लाट पुढच्या जहाजावर आदळली. जहाज बाजूला फेकलं गेलं. दुसरं जहाज त्यावर आदळलं. ताफ्यात काही क्षणांसाठी गोंधळ उडाला. सिद्धी याच क्षणाची वाट पाहत होते. जंजिराच्या उजव्या बुरुजावरून पुन्हा तोफा धडाडल्या. यावेळी मारा अधिक अचूक होता, अधिक घातक होता. काही जहाजं मागे हटू लागली. काही अजूनही पुढे जाण्याचा प्रयत्न करत होती. पण समुद्र, तोफा आणि तटबंदी तिघेही जणू जंजिराच्या बाजूनं लढत होते. त्या दिवशी स्वराज्याची मोहीम थांबली, पण स्वप्न थांबलं नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराज पराभवानं दिशा बदलत असत, ध्येय नाही. रात्री युद्ध छावणीत मशाली पेटल्या. नकाशे पसरले गेले. सरदार शांत उभे होते. महाराजांनी जंजिराकडे पाहिलं आणि म्हणाले, हा किल्ला तलवारीनं नाही, रणनीतीनं घ्यावा लागेल. आणि इथून सुरू झाली जंजिरा विरुद्धची खरी लढाई. थेट हल्ला नाही, तर समुद्रावर नियंत्रण मिळवण्याची योजना. कारण महाराजांना कळलं होतं, जंजिरा जिंकायचा असेल तर आधी समुद्र जिंकावा लागेल. दुसऱ्याच दिवशी रायगडावर युद्ध परिषद भरली. मोठ्या लाकडी टेबलावर जंजिराचे नकाशे पसरले होते. प्रत्येक सरदाराच्या चेहऱ्यावर एकच प्रश्न, किल्ला जिंकायचा कसा? महाराजांनी नकाशावर हात ठेवला. तोफांनी नाही, समुद्रातून विचार करावा लागेल. संपूर्ण दरबार शांत झाला. त्याच क्षणी स्वराज्याच्या जहाजबांधणी कारखान्यांमध्ये कामाचा वेग वाढला. प्रचंड सागवानाच्या उंडक्यांवर कुऱ्हाडीचं घाव पडू लागले. लोहार लाल भडक लोखंडावर हातोडे मारू लागले. नवीन तोफा तयार होऊ लागल्या. नवीन जहाजांना भगवे पाल चढवले जाऊ लागले. प्रत्येक नाविकाला समुद्रातील युद्धाचं विशेष प्रशिक्षण दिलं जाऊ लागलं. दिवस, आठवडे, महिने, स्वराज्याचं आरमार दिवसेंदिवस अधिक शक्तिशाली होत होतं. पण जंजिराही शांत बसला नव्हता. जंजिराच्या बुरुजावर उभा असलेला सिद्धी सेनापती दूरवर समुद्राकडे पाहत होता.
त्यालाही मराठ्यांच्या हालचालींची माहिती मिळत होती. दोन्ही बाजू युद्धाची तयारी करत होत्या. महाराजांनी थेट हल्ला काही काळासाठी थांबवला. त्याऐवजी जंजिराला चारही बाजूंनी दबावाखाली आणण्याची योजना सुरू झाली. समुद्राच्या पाण्यात दगड टाकले जात होते. नवीन तटबंदी उभारली जात होती. काम दिवस रात्र सुरू होतं. कारागीर, सैनिक, मजूर सगळे एकाच ध्येयासाठी झटत होते. काही महिन्यांनी समुद्रात एक नवीन किल्ला आकार घेऊ लागला. तो होता पद्मदुर्ग. जंजिराच्या बुरुजावरून सिद्धी सैनिकांनी दूरवर नवीन तटबंदी पाहिली. पहिल्यांदाच त्यांच्या चेहऱ्यावर चिंता दिसू लागली. पद्मदुर्ग पूर्ण होताच मराठा जहाजांची गस्त वाढली. समुद्रात आता स्वराज्याची उपस्थिती स्पष्ट जाणवत होती. पण जंजिराचा पुरवठा पूर्णपणे थांबवणं अजूनही शक्य झालं नव्हतं. काही जहाजं अजूनही योग्य संधी साधून किल्ल्यापर्यंत पोहोचत होती. महाराज पुन्हा एकदा नकाशासमोर उभे होते. समुद्राकडे पाहत त्यांनी शांतपणे विचारलं, आणखी कोणता मार्ग उरलाय? कोणाकडेच उत्तर नव्हतं. इतक्यात उत्तर भारतातून एक धक्कादायक बातमी आली. औरंगजेब पुन्हा दक्षिणेकडे लक्ष केंद्रित करत होता. स्वराज्यासमोर आता नवीन संकट उभं राहणार होतं. महाराजांसमोर कठीण निर्णय होता. संपूर्ण ताकद जंजिरावर खर्च करायची की नव्या मोगल धोक्याला तोंड द्यायचं? इतिहास पुन्हा एकदा वेगळं वळण घेणार होता. काळ पुढे सरकत होता. स्वराज्य अनेक आघाड्यांवर लढत होतं. जंजिरा अजूनही समुद्राच्या मध्यभागी अभिमानाने उभाच होता. इसवी सन 1680 संपूर्ण स्वराज्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं. मुरुड जंजिरा जिंकण्याचं स्वप्न अजूनही अपूर्णच होतं. रायगडावर नव्या छत्रपतींचा राज्याभिषेक झाला. स्वराज्याची धुरा आता छत्रपती संभाजी महाराजांच्या हातात आली. महाराजांनी आपल्या वडिलांचे नकाशे पुन्हा उघडले. त्यांची नजर सरळ एका ठिकाणी जाऊन थांबली. मुरुड जंजिरा. संभाजी महाराज शांतपणे म्हणाले, जे स्वप्न अपूर्ण राहिलं ते पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण थांबवणार नाही. पुन्हा एकदा समुद्र किनाऱ्यावर मराठा आरमार सज्ज होऊ लागलं. जहाजांवर तोफा चढवल्या गेल्या. दारुगोळा भाला गेला. भगवे झेंडे पुन्हा वाऱ्यात फडकू लागले. दूर जंजिराच्या बुरुजावरून सिद्धी सैनिक मराठा आरमाराकडे पाहत होते. त्यांनाही समजलं होतं, वादळ पुन्हा येत आहे. यावेळी योजना वेगळी होती. थेट हल्ल्याबरोबरच जंजिराला रसद पोचणं कठीण करण्याचाही प्रयत्न सुरू झाला. समुद्रात सतत गस्त वाढवण्यात आली. अरबी समुद्र पुन्हा रणांगण बनला. मराठा आणि सिद्धी जहाजं एकमेकांसमोर उभी ठाकली. तोफांचा आवाज, लाटांचा गडगडाट आणि धुराने भरलेला आकाश. इतिहासातील उल्लेखानुसार या काळात समुद्राचा काही भाग भरून किल्ल्यापर्यंत पोचण्याचाही प्रयत्न करण्यात आला. तो त्या काळासाठी अत्यंत धाडसी विचार होता. मोठमोठे दगड, माती, लाकूड. सैनिक आणि कामगार दिवस रात्र मेहनत करत होते. प्रत्येकाला वाटत होतं, यावेळी कदाचित इतिहास बदलेल. पण समुद्राला कोण थांबवणार? भरती आली. प्रचंड लाटा उसळल्या आणि अनेक दिवसांची मेहनत क्षणात विस्कटून गेली. नेमक्याच वेळी सिद्धींच्या जहाजांनी प्रतिहल्ला केला. समुद्रावर पुन्हा एकदा भीषण संघर्ष पेटला. धूर ओसरल्यानंतर जंजिरा अजूनही ताठ उभा होता. सिद्धींचा ध्वज अजूनही तटबंदीवर फडकत होता. स्वराज्याचा प्रयत्न संपला नव्हता. पण एक गोष्ट स्पष्ट झाली होती, जंजिरा जिंकण्यासाठी फक्त शौर्य पुरेसं नव्हतं. त्यामागे अजूनही काही मोठं रहस्य दडलं होतं. पहिलं कारण, जंजिरा किनाऱ्यावर नव्हता. तो समुद्राच्या मध्यभागी उभा होता. शत्रूने आधी समुद्र जिंकणं आवश्यक होतं. मोठमोठ्या लाटा, लपलेले खडक आणि सतत बदलणारे समुद्री प्रवाह जंजिरापर्यंत पोचण्याआधीच
अनेक जहाजांचा वेग कमी करत होते. किल्ल्याजवळ पोचणं हेच एक युद्ध होतं. जंजिराने तलवार उचलण्याआधी समुद्र लढायला सुरुवात करत होता. दुसरे कारण त्याची रचना. उंच दगडी तटबंदी, थेट समुद्रातून उभी राहणारी भिंत. शिडी लावायला जागाच नव्हती. जर जहाजं जवळ आली तर वरून तोफांचा मारा, दूर राहिली तर सैनिक उतरवणं अशक्य. दोन्ही बाजूंनी शत्रू अडकत होता. तिसरं कारण सिद्धींचं अनुभवी आरमार. समुद्र हा त्यांच्यासाठी रणांगण नव्हता, तो त्यांचं घर होतं. कोणत्या वेळी भरती येईल, लाटा कधी बदलतील, कोणत्या मार्गाने जहाज सुरक्षित जाईल, त्यांना प्रत्येक गोष्ट माहिती होती. चौथं कारण रसद. जमिनीवरील किल्ल्याला वेढा घालता येतो, पण समुद्रातील किल्ल्याला समुद्रमार्गे मदत पोहोचतच राहायची. अन्न, दारुगोळा, नवे सैनिक योग्य संधी मिळताच जंजिरात पोहोचत असत. पाचवं आणि सर्वात मोठं कारण काळ. स्वराज्याला एकाच वेळी अनेक शत्रूंशी सामना करावा लागत होता. एका बाजूला औरंगजेब, दुसऱ्या बाजूला सिद्धी, काही ठिकाणी पोर्तुगीज, तर समुद्रात सततचं युद्ध. संपूर्ण शक्ती फक्त जंजिरावर केंद्रित करणं शक्य नव्हतं. याच कारणामुळे अनेक धाडसी मोहिमा झाल्या, अनेक योजना आखल्या गेल्या, पण जंजिरा अजूनही अभेद्य राहिला. आज शेकडो वर्षानंतरही वादळी हवेत समुद्राच्या मध्यभागी उभा असलेला तो किल्ला इतिहासाची साक्ष देत उभा आहे. त्याच्या भिंती जणू आजही सांगतात, आमच्यावर तोफा चालल्या, वादळ आली, पण आम्ही कोसळलो नाही. इतिहासात असे फारच कमी किल्ले आहेत ज्यांना जिंकण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या महान रणनीतिकाराने पुन्हा पुन्हा प्रयत्न केले आणि तरीही ते अभेद्य राहिले. म्हणूनच मुरुड जंजिरा हा फक्त दगडांचा किल्ला नाही, तर तो आहे समुद्राचं सामर्थ्य, अद्वितीय रणनीती आणि इतिहासाने आजवर न उलगडलेलं एक जिवंत रहस्य. आणि म्हणूनच मुरुड जंजिरा हा फक्त एक किल्ला नाही, तर तो आहे समुद्रावरच्या अभेद्य सामर्थ्याचं, अद्वितीय रणनीतीचं आणि महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठ्या लष्करी रहस्यांपैकी एक. अशाच इतिहासातील पौराणिक कथांमागील आणि गूढ घटनांमागील सत्य उलगडणारे व्हिडिओ पाहण्यासाठी डिकोड मराठी फाईल्स चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण उलगडणार आहोत इतिहासातील आणखी एक थरारक रहस्य. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.